या बरीचशी जी काही पोटदुखी उठलेली आहे त्याच्यावर पण रामबाण उपाय अर्थमंत्री महोदयांनी पंचामृत दिलेलं आहे, पण पंचामृत थोडं थोडं घ्यायचं असतं, हे त्यांना लोटा भरून प्यायचं आहे. सर्व लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आजच सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या हे जनतेचा पैसा आहे आणि जनतेचा पैसा जनतेसाठीच वापरला पाहिजे, आणि म्हणून आम्ही आल्यानंतर पहिले रस्त्यांचं काँक्रिटीकरण, सुशोभीकरण, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, या ठिकाणी एसटीपीचे प्लॅन जे अडकले होते तो निर्णय आम्ही घेतला, असे मुंबईच्या विकासाच्या बाबतीमध्ये अनेक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणूनच या बरीचशी जी काही पोटदुखी उठलेली आहे त्याच्यावर पण रामबाण उपाय अर्थमंत्री महोदयांनी पंचामृत दिलेलं आहे, पण पंचामृत थोडं थोडं घ्यायचं असतं, हे ते त्यांना लोटा भरून प्यायचं आहे, ते त्यामुळे आतापर्यंत तेच केलं. परंतु आता खऱ्या अर्थाने आणि पंचामृत जे आहे त्याच्यामध्ये मला वाटतं मध असतो ना, आणि ते मध आहे ते जळजळ आणि मळमळ थांबवायसाठी कामाला येतं, आणि म्हणून त्याचाही इलाज आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून ही मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. जयंत पाटील म्हणाले होते, किंबहुना काही लोक म्हणाले की मुंबई या देशाची आर्थिक राजधानी राहणार नाही, ती गुजरातमध्ये जाईल, आणि दर निवडणुकीला मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबईतला मराठी माणूस बेघर होणार. हे किती वेळा तुम्ही सांगणार? हे किती वेळा तेच तेच राजकारण तुम्ही करणार? किती वेळा लोकांना फसवणार? महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.